आमी कोल्हापुराक आसात आनी कोल्हापुराक हांव जेन्ना येता तेन्ना हांव कापसेचे पळय च्याचे पळय दुकान आसा ताका भेट दिले शिवाय हांव केन्ना परतो वचना आनी हांगच्यान हांव च्या व्हरतां. पयले वेळार हांव सहज असो रस्त्यार भोंवता आसतना म्हाका च्याचें दुकान दिसलें आनी हांव च्या व्हेलो आनी ते लोकूय इतले बरे हे कापसे सगळे फॅमिली की ते म्हजे मित्र जाले ताणें म्हाका गोंयान सुद्दां हाडून च्या दिलो. आतां हांव तांचे कडेन उलयतां तेन्ना एक म्हाका अशें दिसलें की हांवें जे कितें अनुभव घेतलो तो लोकां मदीं शेअर करचो. तो शेअर कसो करचो कारण च्या कशी पिवप, च्या कशी सिलेक्ट करप, कारण आमी जाणात आमकां च्या आवडटा आनी खंयचे तरी ब्रँड्स पळय आसतात व्हडले व्हडले ते आतां आमी घेतात आनी ते आमी वापरतात. ती वापरतकीर आमकां ताची संवय जाता. पूण ह्या ज्या पळतडी वचून च्या पिवपी पळय सामके बरे च्या पिवपी आसात ते कशी च्या सिलेक्ट करतात, ते च्याची च्या पिवपाची स्टायल कशी, च्याचो अरोमा कसो येता, च्या खंयच्यान हाडटात. आतां आसाम हें जगांतलें एक बेस्ट च्याचें एक ठिकाण म्हणटा जंय बरे तरेन च्या तयार जाता. शेकड्यांनी वर्सांची परंपरा आसा. सो आमी हें समजून घेवया तांचे कडल्यान की हें सगळी हो जो प्रोसेस हो तांणी धंदो कसो सुरू केलो आनी आज च्याचे वेगवेगळे प्रकार कशे आयल्यात. साहेब मला एक सांगा, तुम्ही हे दुकान ह्या दुकानाला किती वर्षाची परंपरा आहे? 1985 पासून आम्ही या बिझनेसमध्ये. ओके, छान. आणि तुम्हाला कसं सुचलं की या धंद्यामध्ये यावं? वडील एका ठिकाणी असंच जॉबला होते. हो. तर त्यांच्या कल्पनेतूनच आम्ही पुढे चालू केलं. ओके. वडिलांच्या कल्पनेतूनच पुढे चालू केलं. थोरले भाऊ, मी, वडील, पुतण्या हे सगळेच आम्ही या बिझनेसमध्ये आहे. हा. मला एक सांगा, चहा कुठून आणता तुम्ही? चहा येतो मूळचा आसामवरून जास्त येतो आणि त्याची चव प्रचलित आहे. त्याची चव लोकांना जास्त आवडते. साऊथचा येतो खरं तो कमी लागतो. साऊथमधून पण चहा येतो? येतो. आणि कुठून येतो? गुवाहाटी, कलकत्ता आणि सिलिगुरी 3 स्टेशनमधून चहा येतो. जास्त तिकडचा लागतो. अच्छा. आणि चहा तुमच्याकडे कसा असतो, म्हणजे कुठला अमुक भागातला चहा? आसाममध्ये सुद्धा अनेक भाग असतील ना? आसाममध्ये पण अनेक भाग आहेत. खरं ओळखला जातो तो आसामचा, अप्पर आसामचा चहा म्हणून ओळखला जातो. ओके. आणि तुम्ही तो कसा आणता, म्हणजे तुमच्या ग्राहकांची टेस्ट काय हे बघून आणता की तुम्ही ग्राहकाला मार्गदर्शन करता की तुम्ही असा चहा प्यायला पाहिजे, तसा चहा प्यायला पाहिजे? नाही, आपली क्वालिटी आपण डेव्हलप करणे हे या बिझनेस मधलं स्केल झालं. हो, छान. छान. आपली क्वालिटी पुढच्यापर्यंत पोहोचवून त्याला त्याची आवड निर्माण करणे हे या बिझनेसचं एक टर्निंग पॉईंट. ओके. त्यात कुठला गंध नको, त्यात कुठली चव घाण लागायला नको, हे महत्वाचं सगळ्यात. ओके. आणि आणखी एक प्रकार असतो मिक्सिंग. 2-3 तऱ्हेचे. आता आम्ही थोडं डस्ट म्हणून चहा असतो, थोडं गुळे असतात. तर ते हे सगळं प्रोसेस तुम्ही करता का? अमुक मिक्सिंग करायचं, अमुक मिक्सिंग करायचं नाही? गुळी आणि डस्ट हे येतो गुवाहाटीवरून, म्हणजे आसामवरून येताना वेगवेगळं असतं. खरं ते इथं आल्यानंतर कुठल्या ब्रँडला तो चहाला चालतो आपल्या, ते टेस्टिंग करतानाच आपण सिलेक्शन करूनच घ्यायचं. ओके. आणि चहाचं टेस्टिंग, आता चहा टेस्टिंग हे सुद्धा एक विख्यात असं एक कौशल्य झालेलं आहे. सो तो चहा करताना तुम्ही काय त्याचं क्वालिटी कशी पाहून घेता? प्रत्येक सॅम्पल हे चहा पिऊन बघितल्यानंतर ते खरेदी केलं जातं. हो, मग तिकडे सिलेक्शन त्यानंतरच होतं. तिकडे जाऊन तुम्ही प्रत्यक्ष वेगवेगळे तिकडे जावं लागत नाही. तिकडून सॅम्पल सेट येतो, त्यातून सिलेक्शन केलं जातं. कुठल्या A ग्रेड, B ग्रेड, C ग्रेड वाईज आपण सांगायचं. ओके. त्या पद्धतीनं तिथं ऑनलाईन परचेसिंग होते. तुम्हाला आम्ही ना आसामला गेलो होतो, त्याच्यात काही आम्हाला आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी कळल्या. विशेषतः अत्यंत महागडा चहा काही लाख रुपयापर्यंत असतो. 1 किलोची किंमत काही लाख रुपये. तो आम्हाला आश्चर्य वाटतं की असं असतो का चहा? असतो. तर ते तेवढा इथं अजून नाही. इथं अजून नाही. ते फक्त एक्सपोर्टला. एक्झॅक्टली. सो हा म्हणजे असा चांगला चहा एक्सपोर्ट होत असेल. कारण मी युरोपमध्ये अनेक ठिकाणी गेलोय, तिथं पाहिलं तर संपूर्ण इंडियन चहा उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही हॉटेलमध्ये गेला ना तर तुम्हाला ते सॅचेट्स देतात. सगळं दार्जिलिंग आणि आसाम मधले वेगवेगळे क्वालिटीचे चहा आम्हाला तिकडे दिसले डिपमध्ये. बरोबर. ऑल वर्ल्ड मध्ये जसं इंडियात क्वालिटी तयार होते, म्हणजे बेस्ट वे आसाममध्ये जशी तयार होते, बाहेर कुठल्याही देशात तशी क्वालिटी तयार होत. ओके. कारण आसामचं जे वातावरण आहे ते त्याला पोषक आहे. ओके.
सो तुमच्याकडे इथं किती क्वालिटीचे तुम्ही चहा आहेत तुमच्याकडे? आता आपल्याकडे 13 ब्रँडची आपण चहा क्वालिटी स्वतः मेंटेन करतो. ओके, अच्छा. आणि त्याच्यामध्ये सर्वात महागडा चहा किती किंमत कशी असते? साधारणतः आज इथं लोकलला बघितलं तर 350 रुपयेपर्यंत परचेसिंग होते. 350, 360, 370. कमीवाला म्हटला तर 260, 280 हे पडतर करून क्वालिटी ॲडजस्ट करून दिलं जातं. मला आणखी एक प्रश्न असतो, चहा कसा प्यायचा? आता चहामध्ये अनेक लोक आता चहामध्ये साखर मिक्स करत नाहीत. चहामध्ये काही लोक एसेन्स घालतात. चहामध्ये आता चहा पावडर मिळतो काही कंपन्यांचा, ते टेस्ट एड करतात. हे काय प्रकार आहे आता वेगवेगळं? ओरिजिनल चहा प्यायचा तर फक्त चहा पावडर आणि थोडीशी लाईटली साखर, त्याची रिअल चव तुम्हाला मिळणार. बाकीचे जे वर्ण आपण घालणार ते इसेन्स वापरला जातो. ओके, ते न वापरता ओरिजिनल चहा प्यायचा असेल तर फक्त चहा पावडर आणि दूध, जर अवश्य तुम्हाला वाटत असेल तर दूध, नाही तर ब्लॅक टी बेस्ट. ओके. आणि आणखी एक सांगा, आता चहा सॅचेस मध्ये मिळतो डिबडी. म्हणजे तुम्हाला चहा तो फाडायचा, गरम उदकात टाकायचा, पाण्यात टाकायचा, चहा बनतो. तसं सॅचेट डिबडीप चांगला आहे की उकळलेला चहा चांगला? उकळलेला चहा कधीही चांगला, बॉईल केलेला चहा कधीही चांगला. ओके. आणि आणखी एक गोष्ट आहे, बॉईल किती वेळ करावा? कारण मी असे अनेक लोक पाहिलेत जे उकळतात, उकळल्याबरोबर चहा पत्ती टाकल्यावर गॅस बंद करतात. ते म्हणतात की जास्त उकळलं तर ते कॅन्सरस होऊ शकतं, अशी तरीची पण चर्चा आहे. संत गॅसवर तुम्ही 2.5 ते 3 मिनिटं जरी चहा उकळला, ओके, तर चहा उकळी व्यवस्थित येतो. ओके. सो 3 मिनिटं तरी उकळायला पाहिजे. आणि कडक चहा आणि लाईट चहा याच्यामधला फरक काय? कडक चहा चांगला असतो का? ते काही अनेक लोक ठिकाणी मी पाहिलेलं आहे कडक चहा. सो कारण ज्या खूप उकळतात, अनेक ठिकाणी पाहिले अर्धा तास उकळला जातो चहा. कडक चहा म्हणजे प्रत्येकाची चव स्वतःला कशी पाहिजे त्याच्यावर ते डिपेंड राहते. एकेकाला 2-2 चमचे चहा पावडर टाकून प्यायची सवय असते, 1 चमचा चहा पावडर पुरेशी आहे. ओके. कडक जर म्हटला तर 2 चमचे टाकली तर ती कडकच होणार, कारण ती पावडर जादा होणार त्यात. ओके ओके ओके. व ते प्रत्येकाला कशी चव आपल्याला मॅच होते त्या पद्धतीनं तो करत असतो. आता या भागात हॉटेलला तुमची चहा वापरतात? हो, म्हणजे अनेक वर्षांची आता परंपरा आहे चहा घ्यायचं. कसं असतं, हॉटेलला सुद्धा एक चहाची टेस्ट आपल्या गिरायकांना एक डेव्हलप केलेली असते. बरोबर. त्यांना गिरायकांना पण कळतं ती पत्ती बदलली की काय. ते चवीला लगेच लक्षात येते. जरी पावडर बदलली तरी चवीला कस्टमर लगेच बोलायला चालू करतात, हे कालच्यासारखं नाही. आणि जरी दूध जरी फाटलं असलं तर ते येते फक्त चहावर. साखर जरी आंबट झाली असली तर ते येते प्रॉब्लेम करतात, म्हणजे लोक बोलतात चहा तुमची बरोबर नाही. शेवटला येते ते चहा पावडरवरच येते. छान, तुमची बोलून छान वाटलं. आम्ही आता यावेळी सुद्धा पुन्हा तुमचं चहा आम्ही घेणार आणि तुमची आठवण काढणार. तर शेवटी चहा घेताना जेव्हा मजा आली, अरे वा, आम्ही कापसेकडून चहा घेतला आणि तो अप्रतिम होता. शेवटी तसंच आहे ना, ते काही जे असं जे खाद्यपदार्थ किंवा जे पेय असतात त्याचं वैशिष्ट्य तेच ना की ते पीत असताना आपण जरी त्याला पैसे मोजलेले असते तरी तो जो कोणी ते केलेलं आहे तयार, कोणी विकलेलं आहे, त्यांची आठवण आपण करतो. छान भेटून छान वाटलं. आम्ही कोल्हापुरात ज्यांना येतात त्यांना हांगा येऊन चहा घेतात आणि हांव आतां म्हज्या मित्राकय घेवन हांगा आयला आनी सगळ्यांनी चहा घेतल्या. आनी हांव तांकां सांगलें तशें, च्या म्हणटा एक असो पदार्थ तुमकां जाय, तुका एक बरीच च्याची तल्लफ येता. दनपारां तूं न्हिदून उठलो किंवा सकाळीं उठलो तुका परत एक एनर्जी च्या दिता. खुबशे कडेन अशें जाल्लें की च्याच बंद जाल्लो, ताणें वेगवेगळे ताका पर्याय काडले, पूण च्याक पर्याय ना. च्याक अजुनूय च्या किंवा कॉफी घेवपी अशे लोक आसात, तांकां त्याच प्रकारची च्या लागता. सकाळीं उठ्ठगीर किंवा दनपारां च्या घेतली की तूं परत ताजो तवान जाता, परत कामाक लागता. सो च्याची अशी एक वैशिश्टां. आनी ह्या भारत आनी चीनान च्याचे बाबतींत खूब प्रगती केल्या अशें म्हणटात. आनी तातूंतल्यान आतां आनीक च्या बरो तयार जावचो, बरी तातूंतल्यान प्लांटेशन येवची, तातूंत भितर रसायनां वापरची काय ना, अशे वेगवेगळे प्रकार च्यान घडत आसात. आनी च्या जेन्ना अशे तरेचे प्रसार बरो जाता न्ही तेन्ना बरें दिसता. आमकां ल्हानपणांत च्या दिनात ना रे, म्हणटा तो व्हडलो जावपा जाय. सो मातशें व्हडलो जातकीर जेन्ना तुका च्या मेळटा तेन्ना तुका दिसता आपण मातसो प्रौढ जालो, आतां च्या पिवपाक आपूण लायक आसा.
सो बरे च्याचे अशे वेगवेगळ्यो कथा आसात, वेगवेगळ्यो गजाली आसात आनी अशे तरेचे आमी जेन्ना तांकां मेळटले तेन्ना ह्यो गजाली तांचे कडेन आयकत रावतले आनी तुमकां त्यो पावयतले. धन्यवाद.